या बातमीचे प्रायोजक आहेत कादरी मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल सोलापूर। सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये विविध तालुक्यात इयत्ता 10वी व 12वीचा निकाल लागल्यानंतर अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थी विविध कोर्सेससाठी कॉलेजमध्ये प्रवेश घेत आहेत। अशावेळी त्यांना ओबीसी व विमुक्त जातीचे दाखले मिळण्यासाठी तहसीलदार व प्रांत कार्यालयात अर्ज करावे लागत आहे। सदरील अर्जासोबत जातीचा दाखला मिळण्यासाठी लागणारे सर्व कागदपत्रे जोडल्यानंतर देखील सोलापूर प्रांत कार्यालयात ओबीसी व विमुक्त जातीसाठी अर्ज करणाऱ्या अनेक लाभार्थ्यांना हेलपाटे मारावे लागत आहे असे चित्र असून जातीचे दाखले त्वरित वितरित करण्याचे आदेश देण्यात यावेत। या संदर्भात सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष तथा प्रदेश काँग्रेसचे विभाग पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस राशीद शेख, पश्चिम महाराष्ट्र सचिव अब्दुल रजाक कादरी यांनी जिल्हाधिकारी यांना असे निवेदन दिले आहे। यावेळी स्वयंरोजगार विभागाचे जिल्हाध्यक्ष अपू शेख, नूर अहमद नालवार, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष अयुब शेख, शुकुर शेख, दक्षिण सोलापूरचे उपाध्यक्ष आमिर शेख, युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष मौलाली शेख यांच्यासह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते। दरम्यान ही बातमी वृत्त संकलित केली आहे लोकप्रधान न्यूज चॅनलचे दक्षिण सोलापूर तालुक्याचे प्रतिनिधी नारायण घंटे यांनी। नमस्कार, मी राशीद शेख, सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष तथा प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस। आज आम्ही सोलापूरचे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना भेटायला आलो। महत्त्वाचं असं निवेदन आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक प्रांत कार्यालय, तहसीलदार कार्यालयामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या विद्यार्थी शैक्षणिक असतील किंवा इतर नोकरी संदर्भातले काही दाखले असतील, जातीचे दाखले ज्यावेळी वितरित करण्यात येतात त्यावेळी जातीचे दाखले त्यांना वेळेवरती दिले जात नाहीत अशी ओरड आहे। आणि जे विद्यार्थी सध्या 10वी आणि 12वीचं जे ज्यांचं निकाल शैक्षणिक निकाल आत्ताच लागलेला आहे, तर विद्यार्थ्यांना जातीचे दाखले डिग्रीसाठी असतील किंवा त्यांच्या भविष्याच्या शैक्षणिक कार्यासाठी जे जातीचे दाखले त्यांना हवे असतात ते प्रोसिजरनुसार त्यांनी जातीच्या दाखलेसाठी अर्जसुद्धा केलेले आहे। परंतु आम्हाला निदर्शनास असं आलेलं आहे की माननीय प्रांत कार्यालय सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील विविध प्रांत कार्यालयामध्ये जे असणारे जे त्यांचे कर्मचारी आहेत, मला वाटतं त्यांना कदाचित काय त्या जातीचे दाखले देताना जे निकष आहेत किंवा त्याचे काही अनेक असणारे नियम आहेत त्या नियमाचा त्यांना काय अभ्यास आहे का नाही असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झालेला आहे। कारण अल्पसंख्याक समाजातील जातीचे दाखले देत असताना माननीय मंडल आयोगाची शिफारस आहे, त्या शिफारशीनुसार अल्पसंख्याक समाजातील लोकांना जातीचे दाखले देताना 1961 पुरावा जो आहे विमुक्त जातीसाठी, 1967 पूर्वीचा जो पुरावा आहे तो OBC साठी, एखादा जरी त्यांच्याकडे पुरावा असेल तर त्या पुराव्याच्या आधारे त्यांना जातीचा दाखला द्या असा स्पष्ट अहवाल आहे। वेगवेगळ्या अध्यादेशानुसार राज्य सरकारनं संबंध जे प्रशासन आहे त्यांना कळवण्यात आलेलं आहे, त्या अध्यादेशामध्ये स्पष्ट नमूद आहे की अल्पसंख्याक समाजातील व्यक्तींकडे जर पुरावा नसेल परंतु ते लाभार्थी असतील तर त्यांची गृहचौकशी करण्यात यावी माननीय मंडल अधिकाऱ्यांच्या मार्फत। त्या गृहचौकशीच्या आधारे त्या गावातील काही बुजुर्ग लोक असतील त्यांचा जात जबाब पंचनामा नोंदवण्यात यावा, त्याच्या आधारे तुम्ही विनासायास त्वरित दाखला त्यांना देण्यात यावा असा स्पष्ट आदेश आहे। परंतु प्रांत कार्यालयातील जे कर्मचारी आहेत काही चिरीमिरीसाठी जर सर्वसामान्य गरीब जे विद्यार्थी आहेत जे पालक आहेत त्यांना त्रुटी धरण्याचा प्रयत्न करत असतील आणि त्यांना जातीचे दाखले वेळेत देत नसतील तर त्यांचं प्रचंड नुकसान होत असून आमची विनंती एवढीच आहे माननीय कलेक्टर साहेबांना आज आम्ही केलेली आहे की जे लाभार्थी आहेत त्यांना ताबडतोब आपण जातीचे दाखले वितरित करावेत, अन्यथा येणाऱ्या 8 दिवसांमध्ये जर हे होणार अन्याय थांबलं नाही तर माननीय कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही ठिय्या आंदोलन सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी व ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या वतीनं आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत हे या ठिकाणी आज आम्ही निवेदनाद्वारे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही कळवलेलं आहे। आणि एवढं सांगतो थांबतो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम। मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन जिल्हा अध्यक्ष तथा प्रदेश उपाध्यक्ष, आता आम्ही जे सगळे संघटनेचे कार्यकर्ते सगळे मिळून जे आहे ना आत्ता जमा मॅडम पवार जे आहे निवासी जिल्हाधिकारी यांना यांची भेट घेतली। आता सोलापूर जिल्ह्यात जे आहे ना मुस्लिम समाजातील OBCचे दाखले जे निघतात ते जाती म्हणजे मुस्लिमचा एक असा जिहार आहे की मुस्लिम जमातमध्ये जे आहे मुस्लिम किंवा मुसलमान असंच नोंद असते, त्यासाठी शासनाने असा एक परिपत्रक काढलेलं आहे की
या सब मुस्लिम समाजामध्ये जे आहे ना लोनची पडताळ नाही आहे, त्यासाठी मुस्लिम किंवा मुसलमान असंच असतंय, तर त्यासाठी त्यांची जे आहे ना गृह चौकशी करून त्यांचे दाखले जे आहे ना पारित करण्यात यावे, असं स्पष्ट जिहार असताना गृह चौकशी केलेल्या असताना सुद्धा जे आहे ना तिचे दाखले ते जे आहे ना इथं प्रांत ऑफिसमध्ये जे आहे ना आवडू नको होत आहे, त्यासाठी असा इशारा ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेच्या वतीने दिलेला आहे की जातीचे दाखले काढून झाले तर जे आहे ना ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेच्या वतीने आंदोलनाचा इशारा असं समापावर यांना दिलेला आहे, तर दाखले नाही निघाले आमचे तर जे आहे ना आम्ही आंदोलन छेडू असा इशारा देतो. सोलापुरात वैद्यकीय क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतलेले व आयएसओ नामांकन मिळालेले हॉस्पिटल म्हणजे कादरी मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल. 24 तास मेडिकल औषधांची सुविधा, सुसज्ज महिला वार्ड, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे आयसीयू, ऑपरेशन थिएटर, बालरोग विभाग, प्रसूती रूम, हाय टेक्नॉलॉजीचे एक्सरे रूम, सोनोग्राफी, अत्याधुनिक आयसीयू विभाग आणि 24 तास इमर्जन्सी सर्व्हिस ही. आमचा पत्ता प्लॉट नंबर 10 मजरेवाडी नई जिंदगी रोड अथर्व मंगल कार्यालयाजवळ सोलापूर.